नमस्कार, रुचकर मेजवानी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे महाराष्ट्रातील फेमस पेढे म्हणजे सातारचे कंदी पेढे. तुम्ही बघत असाल की इकडे मी ऑलरेडी दूध उकळत ठेवलेलं आहे. 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे आणि आता ते उकळलेलं आहे. त्यात मी घालणार आहे 1/3 कप साखर. आणि आता हे असंच ढवळत राहायचंय. किती वेळ माहितीये का? 2 तास. उगाच नाही काय सातारचा पेढा असाच मिळत आणि तो एवढा छान लागतो, नाही तर सरळ दुकानात जायचं. त्यामुळे आपल्याला 2 तास वाट बघायची. जसजसं हे दूध आटत जाणार आहे तसा याचा रंग बदलत जाणार आहे. इतका वेळ झालाय आणि खूप सुगंध सुटला इथे, पण ते अजूनही होणार नाहीये कारण ते अजून थोडंसं आटायचं आहे. तर आपण पुन्हा आपलं ढवळतच राहायचंय. 2 तास दूध आणि साखर ढवळल्यानंतर त्याचा हा असा छान गोळा झालेला आहे. छान रंग बदललेला आहे ह्याचा. आणि आता हे थंड करायला आपल्याला ठेवायचं आहे, त्यामुळे आपण गॅस बंद करायचा आहे. आता आपण पेढे वळायला घेऊ शकतो. पण आज आपल्या स्टुडिओमध्ये आम्ही दोघी चित्रपटातील आघाडीच्या 2 नायिका म्हणजे मुक्ता बर्वे आणि प्रिया बापट आलेल्या आहेत. तर त्यांना मी बोलवते. या. हॅलो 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 हॅलो. ह्या दोघींबद्दल तुम्हाला सांगायची गरजच नाहीये कारण खूप छान आणि मला वाटतं काय बोलायलाच नको नाही का तुमच्या दोघींबद्दल. मला जरा ऐकायला आवडेल की काय आहे त्या चित्रपटामध्ये एवढं खास असं. आम्ही दोघी हा चित्रपट फक्त आम्हा दोघींचा नाहीये. हा अशा प्रत्येक 2 नात्यांचा आहे, ज्या नात्यांमध्ये ओलावा आहे, आपलेपणा आहे, किंवा जी माणसं 2 परस्परांपेक्षा वेगळी आहेत पण तरीही ते एकत्रितरित्या काहीतरी आयुष्याचा प्रवास करतायत आणि काहीतरी एकत्र शोधतायत. जसं तुम्ही आता गोडवा आणि असा खमंगपणा आम्हाला देणार आहात आणि त्याचा घमघमाट येता येताच आम्हाला आलेला आहे. आता नात्यातला गोडवा असा तो शब्द राहिला होता मगाशी. मी असं बघत होते खाली की गोडवा गोडवा गोडवा. कंदी पेढा करते मी आज. पण हा करायला ना खूप वेळ कसा मोठी प्रोसेस आहे काय? आधी दूध उकळून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये साखर घालायचं आणि उकळायचं आणि ते पूर्णपणे आटवत राहायचं. म्हणजे किती वेळ? 1.5 लिटर दुधाचे 2 तास लागतात. 1.5 लिटर दुधाचं एवढंच झालंय? म्हणजे दूध आटवून बासुंदी होते, ही बासुंदी आटवलेली आहे. म्हणजे किती वेळ मी लागला? जर एक पेढा खाल्ला तर मी पाऊण कप दूध पिते. 1 कप पाऊण कप असं साधारण रेशो असेल. मग रोज एक पेढा खावा. क्या बात. ते काय साखर पण असते कारण आई म्हणते दूध पित जा दूध पित जा, तर त्याचा कंटाळा येतो. पेढा काय मला खूप आवडतो. त्याने तुमचं वजन वाढेल. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालूया आणि आता आपण हे मिक्स करूया. उमेशला अजिबात वेलची चालत नाही. आई गो. त्यामुळे कुठल्याही नैवेद्याच्या पदार्थात किंवा कुठल्याही गोड पदार्थात मला वेलची घालताच येत नाही. पण वेलची तो खातच मजा नाही. नाही. पण तो खातच नाही मग. आणि ह्याच्यामध्ये जरी वेलची पावडर नाही घातली तरी चालेल, म्हणजे जर नसेल तरी छान लागतो कारण तो पण त्याचा- तरी त्या वेलची घातल्याने त्याला एक असा छान असं- कम्प्लिशन येतं. जायफळ वगैरे नाही का? नाही घालत. जायफळ नाही घातले, फक्त वेलची घातले. आपण घालतात का जायफळ? आवडत घालू असेल तर शकतो घालू. स्वादासाठी. हं? मी मदत करू? चालेल ना. ते तुम्ही दोघं मगापासून एवढं किचन बद्दल म्हणजे स्वयंपाकाबद्दल बोलतायत, म्हणजे नक्की तुम्ही किचन मध्ये जात असणार. मला मुळात मनापासून स्वयंपाक आवडतो, अच्छा. करायलाच आवडतो. गणपतीत आमच्याकडे 7 दिवस एकदम रेलचेल असते. 14 भाज्या होतात, 7 गोड पदार्थ होतात, 7 वेगवेगळे तळणाचे पदार्थ अरे वा. होतात. वरण भात आणि पोळी हे 3च गोष्टी कॉमन राहतात. 7 चटण्या होतात, 7 कोशिंबिरी होतात. या गणपतीत माझी सुट्टी आणि मी प्रियाकडे प्लीज राहायला. ये, प्लीज ये. आणि मग तर तू जेवणाच्या बाबतीत? हो हो अगदीच. माझंही स्वयंपाकघरात येणं जाणं असतंच. जेवण झाल्यावर ताट ठेवायला मी आज जाते. जेवणाच्या आधी छान वास येतो तेव्हा मी आज जाते. जशी मी आता तुम्हाला आल्याला चौकशा करत होते की नक्की काय बनतंय, गोड बनतंय का वगैरे. पोटाला त्रास होणार नाही इतपत स्वयंपाक मला माझा करता येतो, जो प्रत्येकाने आपापल्या रिस्कवर खावा. म्हणजे मी माझा खाऊ शकते. पण दहशत आहे माझी बऱ्यापैकी. जर मी किचन मध्ये असेल तर बाबा वगैरे शक्यतो घाबरतात की अरे वा आज मग तू आहे का आतमध्ये, बरं बरं मग काहीतरी मागूया आपण छानपैकी, तू कशाला एवढे कष्ट करतेस, अशा लेवलचा माझा स्वयंपाक आहे. त्यामुळे इथे माझ्या पेढे वळण्यावर तुम्ही जाऊ नका. घरचा स्वयंपाक आणि बेसिक घरचं खाणं हे मला उलट सगळ्यात जास्त आवडतं. सो मी सेटवरती जाताना सुद्धा आता मुंबईच्या बाहेर असेल तर काही हेच नाही, पण मुंबईत असेल तर आय मेक शुअर की मी माझे डबे घेऊन जाते. अगदी रात्रीच्या जेवणापर्यंतचे माझे डबे माझ्या बरोबर असतात. अत्यंत हलका आहार आणि अत्यंत काटेकोर आहे ती. कारण या आम्ही दोघीमध्ये तिचं ते जे हे होतं ना, एक 15 वर्षापासून 30 वर्षापर्यंतची प्रिया अख्खा प्रवास आहे.
आणि त्यामुळे तिला एक बेसिक फिजिकल स्ट्रक्चर पण अपेक्षित होतं. त्यामुळे ती खूप कमी खायची. म्हणजे दर अर्ध्या तासांनी थोडंसं सलाड, थोडीशी फळं, थोडंसं वरण. मग दुपारी मात्र जेवण, 2 भाकऱ्या, ठेचा, थोड्या भाज्या बिज्या वगैरे. आणि मग कधीतरी असं कंदी पेढे वगैरे, कोल्हापूरला मी शूट केलं, सो कुणीतरी कुंदा आणला कधी, तर थोडा कुंदा, कधी बासुंदी, किंवा अगदी मोहन. आता एवढा कंट्रोल जेव्हा माणूस ठेवतो तेव्हा कधीतरी असं वाटतं ना की आज काय कच्ची दाबेली आहे, तर 3 कच्ची दाबेल्या, किंवा फार नाही पण एखाद दुसरी भेळ, हलका कच्ची दाबेली आणि एखाद दुसरी भेळ. अत्यंत हलका, अगं देव माफ नाही करणार तुला कधी. अत्यंत हलका आहार. 4 वाक्यांचा सीन झाला की ब्रेक, प्रिया खाणार. आणि हे मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही किरण करमरकरांना किंवा प्रतिमाला विचारू शकता, कारण हे झालंय. म्हणजे आम्ही असं थांबलोय, काय नाही प्रिया खाते वगैरे, माफक आहार, मोजका. मी मला थोडासा ब्रेक देऊन आपण हे टेस्ट करायचं प्लीज. मी मगाचपासून त्याचीच वाट बघते. ओके. आता तुम्ही सांगितलं म्हणून तू आता ते अर्ध वगैरे केलंय. फिनिशिंग टच तुमच्या दोघींचा आहे. अप्रतिम. कंदी पेढा. वाव वाव. तुमच्या दोघींची केमिस्ट्री एवढी छान आहे ही दिसतेच आहे, पण पिक्चर मध्ये ही असणारच. पण जरा प्रेक्षकांना पण सांगा. 23 तारखेला आमची फिल्म रिलीज झाली, आम्ही दोघी. त्याच्याविषयी छान छान फीडबॅक आहे. तुम्ही अजून बघितलेलं नाहीये, त्यामुळे यांच्याबरोबर मी तुम्हालाही सांगणार आहे की हे सगळं स्वयंपाकघर आवरा आणि आधी जाऊन सिनेमा बघा, कारण तुमचा फीडबॅक हवाय आम्हाला. हे सगळ्यांना आपलीशी वाटेल अशी फिल्म आहे. दोघांनी जा, चौघांनी जा, ग्रुपनी जा, कसेही जा, पण चित्रपटगृहात जाऊन आम्ही दोघी हा सिनेमा नक्की पहा. अर्चना ताईंच्या जर रेसिपीज तुम्हाला शिकायच्या असतील तर तुम्ही रुचकर मेजवानी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.